नमस्कार मित्रांनो, मी आपलं स्टडी सर्कलवर हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, लिपिक टंकलेखन व कर सहाय्यक या संवर्गाच्या परीक्षांकरिता टंकलेखन कौशल्य चाचणीचं वेळापत्रक आलेलं आहे. मित्रांनो, जाणून घेऊया कधी आहे ही टंकलेखन चाचणी. तर लिपिक टंकलेखन मुख्य परीक्षा जे पास झालेले आहे त्यांच्यासाठी ही चाचणी होणार आहे. आयोगामार्फत महाराष्ट्र घटक सेवा मुख्य परीक्षा 2023मध्ये लिपिक टंकलेखन व कर सहाय्यक या संवर्गाकरिता टंकलेखन कौशल्य चाचणी ही 1 जुलै ते 13 जुलै या कालावधी दरम्यान आयोजित करण्यात येणार आहे. लिपिक टंकलेखन व कर सहाय्यक संवर्गाच्या टंकलेखन कौशल्य चाचणीस पात्र ठरलेल्या उमेदवारांना त्यांच्या चाचणीचा दिनांक, चाचणीच्या ठिकाणाचा तपशील व उमेदवारांना विहित करण्यात आलेली वेळ इत्यादी तपशील त्यांच्या प्रवेश प्रमाणपत्राद्वारे अवगत करण्यात येईल. प्रस्तावित मराठी व इंग्रजी टंकलेखन कौशल्य चाचणीच्या अनुषंगाने उमेदवारांना ठळक सूचना आयोगाच्या संकेतस्थळावर कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन इन्स्ट्रक्शन जनरल इन्स्ट्रक्शन येथे इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन टू कॅन्डिडेट फॉर मराठी अँड इंग्लिश टायपिंग. तर तुम्हाला जे आहे या सूचना बघून घ्यायच्या आहे. कॅन्डिडेट इन्फॉर्मेशनमध्ये जाऊन इन्स्ट्रक्शनमध्ये जाऊन जनरल इन्स्ट्रक्शनमध्ये तुम्हाला इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन टू कॅन्डिडेट टू मराठी अँड इंग्लिश टायपिंग स्किल सदर उपलब्ध असलेल्या सूचनाचे तुम्हाला अवलोकन करायचे आहे. तर या महत्त्वाच्या ज्या सूचना ह्या संकेतस्थळावर इथे कॅन्डिडेट इन्फॉर्मेशनमध्ये त्यांनी दिलेल्या आहे. इथे इन्स्ट्रक्शन्समध्ये जाऊन जनरल इन्स्ट्रक्शनमध्ये गेल्यानंतर तर इथे आलेलंच आहे. इथे PDF आहे. तर बघा, मराठी टायपिंग पॅसेज आहे 300 वर्डचा. तर इंग्लिश टायपिंग आहे 400 वर्डची. कीबोर्ड टेस्ट 5 मिनटं राहणार आहे, 5 मिनटाचा ब्रेक. नंतर मॉक राहणार आहे 10 मिनटाचा, नंतर 2 मिनटाचा ब्रेक. मराठी टायपिंग 10 मिनटं चालणार आहे. मग दिव्यांग जे कॅन्डिडेट त्यांना 15 मिनटं वेळ मिळणार आहे. एक्झामचा जो कालावधी असणार तो 32 मिनटं असणार आहे आणि जे दिव्यांग आहे त्यांना 37 मिनटं वेळ मिळणार आहे मराठी टायपिंगसाठी. सेम टू सेम तसंच इंग्लिश टायपिंगसाठी आहे. आफ्टर रीडिंग इन्स्ट्रक्शन ॲक्सेप्ट द डिक्लरेशन अँड क्लिक आय एम रेडी टू बिगिन. कीवर्ड लेआउट ऑफ फॉर मराठी टायपिंग विल बी रिमिंग्टन मराठी. तर रिमिंग्टन मराठी असणार आहे आणि इंग्लिश टायपिंगसाठी इंग्लिश US असणार आहे. क्वार्टरी कीबोर्ड लेआउट असणार आहे. नोट दॅट मराठी टायपिंग कॅन्डिडेट यूज की टू कम्प्लीट द लेटर अँड नॉट शिफ्ट+A. शिफ्ट+A तुम्हाला यूज नाही करायचा आहे, की तिथे यूज करायची आहे. द टाईप टेस्ट कॅन बी एडिटेड विथ द हेल्प ऑफ बॅकस्पेस की टू करेक्ट एनी इनकरेक्ट वर्ड. बॅकस्पेसनं तुम्ही काही चुकलं तर दुरुस्त करू शकता. सबमिट बटन विल बी एनेबल आफ्टर 10 मिनिट्स. 10 मिनिटानंतर तुम्हाला सबमिट बटन एनेबल. इफ नॉट सबमिटेड युअर ॲक्च्युअल टायपिंग असेसमेंट विल बी ऑटो सबमिटेड आफ्टर 10 मिनिट्स. तुम्ही सबमिट नाही केलं तरी ऑटोमॅटिक ते सबमिट होऊन जाईल 10 मिनिटानंतर. इन केस एनी एरर कीवर्ड एवर मशीन ऑटोलॉग पॉवर डिस्ट्रप्शन फोर्स सेशन टाईम आउट डू नॉट वरी. इन केस ऑफ अबाउट टेक्निकल फेल्युअर वी वूड अलाउड फॉर री-लॉगिन. असं जर काही प्रॉब्लेम आला तर री-लॉगिन होईल आणि तुमची नंतर परत टेस्ट होईल. एनी मॅलिशियस ॲक्टिव्हिटी अनफेअर मीन्स जर तुम्ही काही केलं तर डिस्क्वालिफाय व्हाल. कॅन्डिडेट देमसेल्फ शूड एन्श्युअर दॅट कॅप्स लॉक अँड स्क्रॉल लॉक कीज आर ऑन. कॅप्स लॉक आणि स्क्रॉल लॉक ऑन आहे का हे बघून घ्यायचं आहे. डू नॉट यूज एनी अननेसेसरी स्पेशल की व्हाईल टायपिंग. अननेसेसरी स्पेशल की वापरायचे नाही आहे. फॉर एव्हरी ओमिशन ऑफ वर्ड मिस्टेक, फॉर एव्हरी सबस्टिट्यूशन ऑफ रॉंग वर्ड, फॉर एव्हरी ॲडिशन ऑफ वर्ड नॉट फाउंड इन द पॅसेज, फॉर एव्हरी स्पेलिंग एरर कमिटेड बाय द वे रिपिटेशन, ॲडिशन, ट्रान्सपोर्टेशन ऑर ओमिशन ऑर सबस्टिट्यूशन ऑफ अ लेटर. म्हणजे तुम्ही काय नवीन वर्ड टाकला, काही चुकवला, स्पेलिंग चुकलं, ते सर्व त्याच्यामध्ये रॉंगमध्ये पकडण्यात येईल. रॉंग कॅपिटलायझेशन केलं तरी त्याच्यामध्ये 1 मिस्टेक इज इक्वल्स टू 1 एरर. डू बिफोर ॲक्च्युअल टेस्ट मॉक टेस्ट देऊन बघा म्हणते. डोंट यूज एनी अदर की ऑर की कॉम्बिनेशन अपवर्ड फ्रॉम दोज रिक्वायर्ड टू टाईप गिवन टेस्ट. डोंट एंटर एनी स्पेशल कॅरेक्टर सिम्बॉल अदर दॅन मेन्शन इन द प्रोव्हाइडेड टेक्स्ट. डोंट टॉगल बिटवीन लँग्वेज अँड कीबोर्ड इनपुट फॉर एनी रिझन. म्हणजे तुम्ही काय करा, जेव्हा तुमची परीक्षा राहील जितकं त्यांनी पॅसेज दिला तितकेच तुम्हाला वर्ड टाईप करायचे आहे. विनाकारण कुठलंही तुम्हाला बटन दाबायचं नाही आहे. डोंट प्रेस बॅकस्पेस ऑन एनी अदर की वन्स द टेस्ट इज सबमिटेड अँड समरी इज डिस्प्ले. एक वेळा तुमची सबमिट झाल्यावर तुम्हाला कीबोर्डला हात लावायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने ह्या इन्स्ट्रक्शनसुद्धा दिलेल्या आहे आणि हे नोटिफिकेशनसुद्धा आलेलं आहे. तरी मित्रांनो, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.